प्लास्टिक कार्ड आहे, उधळा पैसे, ते थोडस कुठेतरी कुठेतरी त्याला एक चाप बसलाय बिकॉज ऑफ कोरोना म्हणा. मे बी रॉंग ऑल्सो, बट हो, त्याच्यामुळे एका चित्रपटासाठी जाताना मला एक फॅमिली, मी पाच लोक गेलो तो मला 2000 रुपये 2500 रुपयाचा भूर्दंड बसतो. एखाद्या मॉलमध्ये फिल्म बघायला गेली, सिंगल थिएटरमध्ये जाऊ शकत नाही. आता त्यातही जर सिनेमाचा जो काही एकंदरीत आत्तापर्यंत चालत आलेले 60 वर्षाचे हिरो 57, 58, 59 ते अजूनही 16, 18, 20 वर्षाचेच आहेत, अजूनही कथा तुमच्या तशा तशाच आहेत, त्याच्यातही बदल नाही, तुमच्या सबस्टन्समध्ये बदल नाही, तुमच्या कथेमध्ये सुद्धा तेच तेच. आणि मग सांगायचं की दक्षिणात्य चित्रपट चालतात आणि आमच्यावर कुरघोडी करतात असं कोणीतरी काहीतरी म्हणायला म्हणे, मला माहीत नाही. तसं नसतं, त्यांना फिल्म मेकिंग खरंच कळतं, त्यांचे सब्जेक्ट्स, त्यांचे विषय खूप चांगले असतात, कलाकार चांगले असतात आणि म्हणून ते चित्रपट चालतात. आता एक रिअलायझेशन झालेलं आहे की आपल्याला सबस्टन्स ओरिएंटेड सत्वशील सिनेमा हा मला बनवायला लागेल. किंवा ऋषिदा किंवा जुने चित्रपट आपण जर बघितले तर फार असा उधळपट्टी नव्हती त्याच्यात, पण सोल होता त्याच्यात, उसमें बात थी ना, इसलिए वो पिक्चर चलते थे और लोगों को अच्छे लगते थे. तर उपदेशात्मक असं मी म्हणत नाही, पण त्याच्यातनं मी काय घेऊन जातो घरी, हे चित्रपट त्याच्यात नटमंडळी चांगली असे लोक हवेत तरच चित्रपट चालेल, हे सूत्र आत्ता तग धरू लागले. मग ते ओ टी टी असो नाही तर फिल्म असो, सेम नाटकच आहे. नाटकामध्ये सुद्धा लोक आता हळूहळू जाऊ लागलेत. चांगली जर नाटकं आली, विषय असेल, ऑफकोर्स मला हाऊस येत नाही, माझ्या नावाला बुकिंग नाही, प्रशांत दामले अगर विक्रम वीर है वो ते जर नाटक करत असतील तर प्रशांतच्या नाटकाला गर्दी होते, बिकॉज लोकभोग्यता, लोकरंजकता त्याच्यात भरपूर आहे, लोकांना आनंद मिळतो आणि लोक त्याच्यात खूप एंटरटेनमेंट बघतात, लोक येतात आणि तो खळखळून आनंद देतो लोकांना, इट्स अ ग्रेट थिंग. पण तसंच तुम्ही जर विषय चांगला असेल आणि हल्ली छोटीशी छोटी गोष्ट सुद्धा तुम्हाला प्रसिद्धी त्याची